विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। काल सीईटी सेलकडून नोटिफिकेशन आलंय। जी ॲडिशनल सेशन घ्यायची होते त्यांना, म्हणजे आपल्यापुढे प्रश्न पडला होता आता ह्या मुलांची एक्झाम कशी होणार आहे, केव्हा घेणार आहेत, ते आता डिक्लेअर झालंय। 7 तारखेला एक्झाम आहे। सकाळच्या मॉर्निंग सेशनमध्ये पीसीबी ग्रुपची एक्झाम होणार आहे आणि इव्हिनिंग सेशनमध्ये पीसीएम ग्रुपची एक्झाम होणार आहे। ओके, सुरुवातीचा माझा अंदाज असा होता, चला ठीक आहे 10 तारखेपर्यंत रिझल्ट लागेल। आता असं होणार आहे बरं का बाळांनो, मी काय सांगतोय बघा, तुम्हाला पटतंय का बघा। 7 तारखेला एक्झाम होणार। ओके, 3-4 दिवसात आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी आपली ती आन्सर की दिसणार आपल्याला। आन्सर की म्हणण्यापेक्षा ना कसं असतं माहिती आहे का, की तुम्ही कोणतं क्वेश्चन तुम्ही टिक केलं म्हणजे क्लिक केलं म्हणूया आपण, ते बरोबर असेल तर ग्रीन येईल, चुकीचं असेल तर रेड येणार आहे आणि ग्रीन जे करेक्ट असेल ते तुम्हाला कळेल। मग याचा अर्थ स्कोरच कळणार आहे आपल्याला। ओके, कधी? ऐन दिवाळीत। मग मी तुम्हाला सांगू का, म्हणजे ऐन दिवाळीत तुम्ही बॉम्ब फोडणार आहे, बरोबर आहे। बॉम्ब फोडणार आहे म्हणजे फटाकडे लावणार आहे का, आपला बेस्ट रिझल्ट येणार आहे। मी तुम्हाला सांगू का, माझ्या आयुष्यातला ना एक क्षण मी कधी विसरू शकणार नाही बरं का। एक स्टुडंट होती म्हणूया आपण माझ्याकडं, तिचा 12th रिझल्ट लागला होता, ठीक आहे, आणि तिला किती मार्क पडले मला डिस्क्लोज नाही करायचे, पण एवढे खुश पालक होते ना, लक्षात घ्या, पेढे घेऊन आले होते आणि आम्ही खुश आहे, माझ्या मुलीने अभ्यास केलाय, तिला छान मार्क पडले। मार्क्स एवढे पण कमी नव्हते बरं का, तो बेस्ट स्कोर होता लक्षात घ्या, तरी पण ते खुश होते। मान्य 10वी एवढे मार्क नव्हते पडले तिला, 12वीत कमीच मार्क पडले होते, पण ते पालक खुश होते। माझी सगळ्या पालकांना तीच रिक्वेस्ट आहे, दिवाळी हा सण आहे, आलाय जवळ आता, आणि यावर्षी आपण खूप सहन केलं या कोविडमुळे, कुठला गणपती नाही, कुठला सण नाही साजरा करता आपल्याला, पण आता दिवाळी साजरी करायची आहे। आपला रिझल्ट आहे ना, तुम्हाला सांगू का, खूप छान असणार आहे, खूप छान लागणारच आहे, आणि आपल्याला दिवाळीत फटाकडे फोडायचेच आहेत। ओके, पण थांबा, आता दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलूया। थांबा म्हणजे मी काय वेगळं आणखीन तुम्हाला अशी भीती दाखवतोय असं नाहीये, आता सब्जेक्ट थोडासा मी चेंज करतोय। रिझल्ट लागेल बाळांनो दिवाळीत, पण आपलं काम काय आता तुम्हाला सांगतो, आपल्याला की नाही ॲडमिशन प्रोसेसकडे थोडंसं लक्ष द्यावंच लागेल। म्हणजे रिझल्ट नंतर जे घडणार आहे ना, ते अगोदर थोडीशी आत्तापासून प्रिपरेशन करावं लागेल। ऑप्शन फॉर्मचे लगेच कुठले ऑप्शन फॉर्म डिक्लेअर झालेले नाही आहेत, तुम्हाला रफलीच तुमची लिस्ट तयार करायची, लक्षात घ्या। मी का सांगतोय, आज 3 तारीख, मी इंजिनिअरिंगचा फाउंडेशन कोर्स आज स्टार्ट होणार आहे, 10 वाजता लेक्चर्स आम्ही प्रोव्हाइड करणार आहे। माझं लेक्चर ऑलरेडी तयार आहे, पण सांगू का, रात्री 12-1 वाजेपर्यंत कॉल येत होते ॲडमिशनसाठी। मग आपल्या देशात काय होतंय की आपण लास्ट मोमेंट पर्यंत पेंडिंग ठेवतोय, चला 3 तारखेला फाउंडेशन कोर्स सुरू होणार आहे ना, 2 तारखेला घेऊया ॲडमिशन, असं होतंय। आपल्याला एक्झामच्या वेळेस ऑप्शन फॉर्म भरायच्या वेळेस हे गोष्टी करायच्या नाही आहेत, हे लक्षात घ्या। लिस्ट आपली अगोदर तयार पाहिजे, ती तुम्ही एका दोघांना दाखवली पाहिजे, एक्सपिरियन्स लोकांना। तुमच्या शेजारी एखादं कॉलेज असेल एरियामध्ये म्हणूया आपण, जवळपास म्हणूया आपण, तिथं जाऊन ॲडमिशन कमिटी असतात, ती लिस्ट तिथे दाखवली पाहिजे। किंवा तुमच्या घरात एखादा इंजिनियर असेल, आता घरोघरी इंजिनियर आहेतच, लक्षात घ्या, सल्ला घेतला पाहिजे। ओके, ब्रांच सिलेक्शन आहे, काही जणांना अजून कन्फ्यूज आहेत की कुठली ब्रांच घेऊ, कशात करिअर करायचं, काहीच समजत नाही आहे। ओके, मग अशा वेळेस एखाद्या त्या क्षेत्रातल्या व्यक्तीचा सल्ला घेणं कधीही योग्य ठरेल, हे लक्षात घ्या। आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे लास्ट मोमेंटपर्यंत इथून पुढे कुठलीही गोष्ट पेंडिंग ठेवायची नाही आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, बरेचसे कॉल रिसिव्ह केले गेले माझ्याकडून, माझ्या मुलांकडून म्हणूया आपण, तर कॉमनली असा प्रश्न विचारला गेला बरं का फाउंडेशन कोर्सबद्दल, की तुम्ही एका महिन्यात कसं कव्हर कराल एवढं? तर मला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत। एका महिन्यात आमचा फाउंडेशन कोर्स होणारच नाही आहे कम्प्लीट, दिवाळीची सुट्टीमध्ये येते। मी मॅथ्स फर्स्ट पूर्ण कंप्लीट करून देणार आहे, 100%। ओके, म्हणजे जे सिलेबस आहे, मग तो पुणे युनिव्हर्सिटी, मुंबई युनिव्हर्सिटी, कॉमन सिलेबस असतो, अगदी तेच टॉपिक सगळीकडे आहेत, लक्षात घ्या। तो सगळा सिलेबस मला कव्हर करून द्यायचा आहे आणि मला प्रूव्ह करून दाखवायचं आहे। आता माझे जेवढे लेक्चर्स तयार आहेत ना, त्याच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो। मी काल एक व्हिडिओ बघितला बरं का, ओके, मला एका मुलानं शेअर केला, तो घाबरला होता। त्या व्हिडिओतले सर काय म्हणले माहिती आहे का, की इंजिनिअरिंगला ना 30%च मुलं पास होतात, 70% फेल होतात। ओके, कदाचित सरांचं बरोबर असेल, पण मला ते योग्य वाटत नाहीये। का सांगतो, मला तसला रिपोर्ट नको आहे, 30% पास 70% फेल नाही। मी तुम्हाला सांगतो, इंजिनिअरिंग खूप सोपं आहे, सिरियसली सोपं आहे। आता सगळ्यांनीच काय माझा क्रॅश कोर्स जॉईन केलं नाही मला माहिती आहे, बरेच जण रिक्वेस्ट केले की क्रॅश कोर्सचे व्हिडिओ यूट्यूबवर पण अपलोड करा ना, तर मी तुम्हाला डिटेल थोडीशी माहिती त्यावेळेस मी देणारच आहे। जेव्हा तुमचं कॉलेज सुरू होईल ना, तेव्हा तुम्हाला ना
इंजिनिअरिंगच्या जे काही टॉपिक असतील ते तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड केले जाणारच आहेत, लक्षात घ्या. मी तुमच्यावर कायम असणार आहे. पण मला तुमचा कॉन्फिडन्स काय वाढवायचा आहे, हे खूप सोपं आहे, अवघड काही नाही आहे रे बाळांनो. पण सुरुवात करा, सुरुवात करा सुरुवातीपासून. मी तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला बऱ्याचपैकी बोललोय, फिजिक्समधले जो केमिस्ट्रीमध्ये जो सॉलिड स्टेट टॉपिक होता ना, तो इंजिनिअरिंगमध्ये केमिस्ट्रीमध्ये असतो. 10th स्टँडर्डला तुम्हाला एनर्जी रिसोर्सेस होते ना, कुठले कुठले बघा, ते थोडक्यात काय म्हणूया आपण, जिओथर्मल एनर्जी असते, त्याच्यात टायडल एनर्जी असते, सोलर एनर्जी असते, लक्षात घ्या. आणि हायड्रो इलेक्ट्रिक एनर्जी म्हणजे कोयना धरण, त्यातून वीज तयार, तुम्हाला माहितीच आहे. हे सगळं मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे. तुम्हाला ट्रान्सफॉर्मर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमध्ये होतं, ते सुद्धा आहे इंजिनिअरिंगला. सगळं सोपं आहे, हार्डवर्क करावं लागणार आहे. ओके, फक्त एवढं होणार आहे की शेड्यूल थोडंसं टाईट असणार आहे, सुट्ट्या कमी असणार आहेत. आता सॅटर्डे संडे अशा सुट्ट्या मिळणार नाही आहेत. थोडंसं अगदी शनिवार रविवारी सुद्धा लेक्चर्स होतील, होऊ देत. तसं आपण यावर्षी खूपच सहन केलंय, त्यामुळे काही इश्यू नाही आहे, लक्षात घ्या. मग तुमच्या तर लक्षात आलेलं आहे ओके की काय करायचं आहे तुम्हाला. की आता मी थोडंसं ना, ज्यांचं ॲडिशनल सेशन आहे ना 7 तारखेला, त्या मुलांना थोडंसं गायडन्स काय करतोय बघा. आज 3 तारीख आहे, 3, 4, 5, 6 4 दिवस आहेत. ॲक्च्युली तुम्हाला कल्पना होतीच की एक्झाम आहे, पण बऱ्याच जणांनी अभ्यास थांबवला होता, हे मान्य करावं लागेल. बऱ्याच जणांनी अभ्यास थांबवलाच होता, कधी होते बघू, डिक्लेअर नाही, काय नाही. तर नशीब आपल्याला 4 दिवस अगोदर कळालंय. 4 दिवसात प्रॉपर रिव्हिजन करा बाळांनो. ओके, आणि काय करणार रिव्हिजन, तुम्हाला माहिती आहे, यश आराध्य त्याचं एक ब्लॉग स्पॉट, ते वेबसाईट आहे, yasharadhya.com असेल. फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर, त्यांनी जेवढ्या शिफ्ट झाल्या ऑलमोस्ट 2-2 व्हिडिओ रोज प्रोव्हाइड केले. त्यांनी त्यात PYQs म्हणता येत नाही आपल्याला, मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आहेत, ते त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत. मॅक्सिमम तुम्हाला यशकडेच मिळतील, पण सरांचं चॅनल पण आहेच. तुम्ही फक्त मेमरी बेस्ड क्वेश्चनवर फोकस करा, PYQs वर फोकस करा. या 4 दिवसात प्रॉपर रिव्हिजन करा, मग का नाही चांगला स्कोर होणार बघा, होणारच. मॅथ्सला तुम्हाला सांगू का, मी त्याची लिंक प्रोव्हाइड करायची गरज आहेच वाटते, पण करतो. मॅट्रायसिसचा एक व्हिडिओ मी तयार केलाय, एरिया अंडर कर्वचा व्हिडिओ तयार आहे, ह्याच्यात मी शॉर्टकट्स दिलेत, ते व्हिडिओ बघा, ह्याची रिव्हिजन करा. AOD आहे ना, ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह, त्यात पण LMVT, रोज थेरम फॉर 3D लाईन प्लेन, याची मी क्विक रिव्हिजन लास्ट मोमेंटला घेतले. तो व्हिडिओ पण बऱ्याच जणांना आवडला होता. आणि इम्पॉर्टंट कन्सेप्ट सिरीज मी या सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. ओके, हे व्हिडिओज तुम्ही बघा, त्याच्यावरच तुम्ही अभ्यास रिव्हिजन करा, सीडीत चांगले मार्क मिळतील. आता बऱ्याच मुलांचा एक प्रश्न काल होता की या ॲडिशनल सेशनमध्ये तर खूप कमी मुलं आहेत. बरोबर आहे, मग त्यांचं पर्सेंटाईल हायर जाणार. अरे मी काय म्हणतोय, असं विचार करून कसं चालेल सांगा बघू. तो नशिबाचा पार्ट आहे म्हणूया आपण. आता तुमच्या बॅचमध्ये एखादा टॉपर असेल, जास्त टॉपर असतील, तुमचं पर्सेंटाईल कमी येईल असा विचार करूच नका. आपल्याला करायचं आहे काय माहिती आहे का, आता की आपल्याला असं करायचं आहे की आपल्याला किती पर्सेंटाईल मिळालंय म्हणूया आपण, त्याच्यानुसार कोणतं कॉलेज मिळू शकेल याचा विचार करूया आपण. ओके, आणि कसं आहे, मी 2021 बॅचच्या मुलांना पण सांगतोय, ॲडमिशन प्रोसिजर फॉलो करा, बघा ऑप्शन फॉर्म कसे भरले जात आहेत किंवा रूल्स काय आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही ऑब्झर्व करा. ओके, आणि क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना यावर्षी दिवाळीचं सेलिब्रेशन नाहीच करायचं, लक्षात घ्या. सुट्टीत पण अभ्यास करावा लागणार आहे. तुम्हाला सांगू का, एक 3-4 मुलं मला जॉईन झालेत क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी, लक्षात घ्या. चांगली मुलं आहेत, ऑलरेडी ग्रुप क्लिअर असणारी मुलं आहेत, त्यांना ते JEE मध्ये जॉईन झालेत. पण सांगू का तुम्हाला, मी दिवस रात्र मला त्यांचा अभ्यास घ्यावा लागतोय इथं, लक्षात घ्या. पण करतायत ती मुलं. ओके, रिझल्ट चांगला लागणारच आहे, सगळ्यांचाच रिझल्ट चांगला लागावा अशी माझी अपेक्षा आहे. ओके, मग आता कसं आहे बघा, ॲडिशनल सेशनची तयारी करायची आहे, ऑप्शन फॉर्मची तुम्हाला तयारी करायची आहे, त्याची तुम्हाला मदत मी करणारच आहे. तुम्ही मला लिस्ट पाठवा तुमच्या कॉलेजची, त्यात एखादा, किंवा मी काय करेन त्याच्यावर एक सेपरेटली व्हिडिओ तयार करेन, चला पुन्हा आणखीन एकदा, ठीक आहे. सगळेच कॉलेजेस मी त्यात घेण्याचा प्रयत्न करेन. ओके, आणि कसं आहे, पर्सेंटाईल आपलं जेवढं असेल त्यानुसारच भरला पाहिजे ऑप्शन फॉर्म. पण माझा दरवर्षीचा अनुभव सांगू का, कमी पर्सेंटाईलचा मुलगा आहे, समजा 80 पर्सेंटाईल, पण पहिलं नाव काय असतं माहिती आहे का, COEP. बाळांनो कसं होतं माहिती आहे का, असा चमत्कार वगैरे पण होणार नाही आहे. आपल्याला पर्सेंटाईल किती आहे त्यानुसार कुठलं बेस्ट कॉलेज मिळतंय हे पण आपल्याला बघितलं पाहिजे. आणि ऑप्शन फॉर्म भरताना कुठले क्रायटेरिया असतो माहिती आहे का, TFWS. मी त्याची लिंक शेअर करत नाही, पण चॅनलचं नाव तुम्हाला माहिती आहे, यश आराध्य, त्याच्या चॅनलवरती लक्षात घ्या, TFWS त्याने डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे.
ब्रांचेस असतील, कॉलेजेस असतील, सगळे रिव्ह्यूज आहेत त्याच्यावरती, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही ते बघा. क्युरियस कोर्ट, त्या मुलांना तर सगळंच डिटेलमध्ये अगदी एक्सप्लेन केलं आहे. ठीक आहे. शाकंबरी क्लासेस, त्याच्यानंतर PCM विथ ऋषिकेश, ठीक आहे, याचं चॅनल पण आहे. हे चॅनल तुम्ही जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. ओके. आणि तुमच्या ज्युनियर्स बरोबर, म्हणजे जी मुलं जस्ट 12th मध्ये गेलेत यांच्याबरोबर पण चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.